अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज गुरुवार आहे. गुरुवार असल्यामुळं आपण स्वामींचा अभिषेक कसा करतो हे तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे. बऱ्याच त्यांच्या कमेंट होत्या आणि बरेच लोक स्वामी सेवेबद्दल घाबरतात किंवा बऱ्याच लोकांना स्वामींबद्दल खूप काही कडक गोष्टी नियम सांगितले जातात, त्यामुळे लोक स्वामी सेवेमध्ये येतच नाहीत. पण असं काही नाही आहे. सेवा माणूस शिकत शिकत शिकतो आणि सगळ्या गोष्टी ह्या अनुभवानेच होतात. त्यामुळे तुम्हाला जर तुम्ही नवीन स्वामी सेवेमध्ये असाल तर अगोदर काय करायला हवं तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. स्वामी सेवा अवघड नाही आहे. फक्त मनापासून आणि भक्तिभावाने करा. स्वामींपर्यंत तुमची सेवा पोचत असते. तर आज गुरुवार असल्यामुळे आपण स्वामींचा अभिषेक करणार आहे. स्वामींच्या अभिषेकची पहिली स्टेप काय आहे हे तुम्हाला मी दाखवणार आहे. त्याच्यानंतर पंचामृत घ्या. तुम्हाला जसा हवा तसा तुम्ही हळूहळू अभिषेक चालू करा. पण पहिल्यांदा तुम्ही मूर्ती आणल्यानंतर अभिषेक कसा करायचा हे मी तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे. तर मी हे तामण घेतलेलं आहे, तांब्याचं, बघू शकता. अगोदर स्वामींचं जे अभिषेकचं भांडं असतं ते स्वच्छ करून घ्यायचं आहे, कारण त्याच्यामध्ये स्वतः ब्रह्मांड नायक विराजमान होणार असतात आणि त्यामुळे ते भांडं हे स्वच्छ हवं. स्वामी तिथं अभिषेक आपण करणार असतो. त्याच्यानंतर तुम्हाला असा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याच्या खाली थोड्याशा अक्षदा तांदूळ ठेवायचे आहेत. तांदूळ माता ही लक्ष्मीला प्रिय आहे म्हणून. त्याच्यानंतर अगरबत्ती पण लावायची आहे आणि त्याच्यानंतर अभिषेक तुम्ही चालू करायचा आहे. तर ह्यात छोट्या पाटावरती स्वामी आता विराजमान होणार आहेत. हा पाट मी काहीतरी 130 रुपयाला आणला आहे. बऱ्याच ताई विचारतात मला अभिषेकचा पाट कुठून आणला, तर मी पूजा भंडार स्टोअरमधून आणलेला आहे आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पण घेऊ शकता. सर्वप्रथम आपण स्वामींच्या अभिषेकच्या पाटावरती अशा अक्षता थोड्याशा ठेवणार आहे. त्याच्यानंतर स्वामींची मूर्ती आणि त्याच्यानंतर आपण अभिषेक चालू करणार आहे. काही ताई लोक काय करतात, स्वामींचा अभिषेक करताना डायरेक्ट तांब्याने पाणी ओततात स्वामींच्या अंगावरती. असं नाही करायचे. स्वामींना व्यवस्थित अभिषेक घालायचा आहे. कारण आपण आंघोळ करताना असं करतो का, डायरेक्ट बादली अंगावरती ओतून घेतो का? नाही ना. आपण पण हळूहळू मगाने आंघोळ करतो मग घेऊन. तसंच स्वामींना तुम्ही असं एका वाटीमध्ये पाणी घ्या, एका असं तांब्या घ्या किंवा एखादं असं अभिषेकसाठी भांडं घ्या आणि त्यांच्यावरती असं चमच्याने अभिषेक करायचा. त्यांना आधी विनंती करायची अभिषेकसाठी आणि त्याच्यानंतर अभिषेक तुम्ही सुरू करायचे. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी महाराज, मी तुमचा अभिषेक करते आणि तुम्ही अभिषेक करण्यासाठी उपस्थित राहावं आणि माझा अभिषेक स्वीकारावा आणि माझ्या आयुष्याचं कल्याण करावे, हीच तुमच्या चरणी आजची माझी प्रार्थना आणि विनंती. असं म्हणून अभिषेक करायला तुम्ही सुरुवात करू शकता. तर अभिषेक कसा करायचा, तुम्हाला अथर्वशीर्ष जमत असेल तरी तुम्ही अथर्वशीर्ष म्हणून पण अभिषेक करू शकता. आम्ही तर रोज अथर्वशीर्ष म्हणून अभिषेक चालू करतो, पण तुम्हाला मी दाखवते पहिली स्टेप स्वामी सेवेची काय आहे. त्याच्यामुळे तुम्हाला अथर्वशीर्ष लगेच जमणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही स्वामींचा तारक मंत्र किंवा मंत्र म्हणा. ओम श्री स्वामी समर्थ, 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 ओम श्री स्वामी समर्थ असं म्हणत तुम्ही 108 वेळा स्वामींना अभिषेक करायचा आहे. तर व्हिडिओ खूप लाँग होईल, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवते की असं म्हणत 108 वेळा प्रत्येक गुरुवारी स्वामींना अभिषेक घालायचा आहे. तुम्ही पंचामृत नाही घालू शकता, पण ते दुसऱ्या स्टेपमध्ये, कारण तुम्ही नवीन सेवेकरी आहात. नवीन सेवा कशी करायची ह्याच्यासाठी मी हा व्हिडिओ तुम्हाला बनवून दाखवते की कशी स्वामी सेवा चालू करायची. तर तुम्ही नंतरच्या तुमच्या सेवेमध्ये तुम्ही पंचामृतने अभिषेक करा किंवा तुम्ही केसर घ्या किंवा आंब्याचा रस घ्या. तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा, पण सुरुवात ही इथून करा. स्वामींच्या सेवेची सोपी आणि साधी सरळ सेवा आहे. तुम्ही सेवा करा आणि तुमच्यामुळे 4 लोक सेवेत येतील हा प्रयत्न करा. जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर पण करा. तर स्वामींना 108 वेळा स्वामींचा मंत्र म्हणून अभिषेक आपण करणार आहे. तर 108 वेळा आपला अभिषेक करून पूर्ण झालेला आहे. तर आता स्वामींना आपण हिनात्तर किंवा वस्त्र वगैरे घालून त्यांना परिधान करणार आहे. त्याच्यानंतर स्वामींची तयारी होते आणि स्वामींच्या सगळ्या अभिषेक सेवेनंतर स्वामींचा 1 माळ जपापासून सुरुवात करायची आहे. 1 माळ जप करायचा आहे, त्याच्यानंतर 2 माळ असं करत करत स्वामींचा 11 माळी जप करायचा आहे. स्वामींचा अभिषेक झाल्यानंतर त्यांना छान गोड असा नैवेद्य पण दाखवायचा आहे. तर अशा पद्धतीने स्वामी